नागपुर के कोरोना बाधित पेशेंट के निवास स्थान के 3 किलोमीटर परिसर का सर्वे करने की घोषणा मनपा की ओर से की गई है। नागपुर में कोरोना बाधित मरीजों के निवास स्थान के 3 किलोमीटर के दायरे में सर्वेक्षण की घोषणा करने के बाद नगर स्वास्थ्य विभाग की टीम ने लक्ष्मी नगर और धर्मपेट क्षेत्र के अंतर्गत आने वाले लगभग 3,000 परिवारों के 2 लाख लोगों तक पहुंची है। अब इन 2 क्षेत्रों के अलावा पूरे नागपुर शहर में एक सर्वेक्षण किया जाएगा और नागपुर के नागरिकों से विभाग ने सहयोग की अपील भी की है। मैं डॉक्टर प्रवीण घंटावर, एडिशनल हेल्थ ऑफिसर नागपुर महानगर पालिका नागपुर। आता आमचा जो सर्वे आहे, जो लक्ष्मीनगर झोन आणि धर्मपेठ झोन मध्ये चालू आहे, त्यामध्ये आम्ही आतापर्यंत 2 लाख ही पॉप्युलेशन कवर केलेली आहे आणि 50,000 हाऊसेस कवर झालेले आहेत। आता ही ड्राईव्ह आम्ही बाकीच्या पण झोनमध्ये चालू करू आणि आपण पूर्ण नागपूर शहर यामध्ये ही जी आपली मोहीम आहे ती आपण ती राबवू। त्याच्यामध्ये या मोहीममध्ये आपण आपला मेन उद्देश जे आहे ते आहे लोकांचं जनजागरण व त्यांच्या आरोग्याची चौकशी करून माहिती घेणे, ज्यामुळे कोणी पण जे नागपूरकर आहेत आपले ते सुटणार नाहीत आणि त्यांची पूर्ण आरोग्याची माहिती आमच्या नागपूर महानगरपालिकेमध्ये राहील। त्याच्यामुळे त्यांच्या आरोग्याची पूर्ण चौकशी आम्ही नंतर टेलिफोनद्वारे व ज्यांना काही त्रास झाला तर आमचे नागपूर महानगरपालिकेची डॉक्टरांची टीम त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल, ती त्यांना पूर्ण संपूर्ण मदत करेल। कोणाला हॉस्पिटल घेऊन जायचं आहे किंवा कोणाला काही पण आरोग्याविषयी माहिती पाहिजे आहे तर लोकांना बाहेर यायची काही गरज पडणार नाही। आमची स्वतःच्या नागपूर महानगरपालिकेची जी चमू आहे डॉक्टरांची, ती त्यांच्या घरापर्यंत पोहोचेल। म्हणून लोकांना आपल्या घरातच राहायचं आहे आणि काही पण प्रॉब्लेम त्यांना फेस होतात आमच्या नागपूर महानगरपालिकेची कंट्रोल रूम आहे त्यावर ते कॉन्टॅक्ट करू शकतात, ते मला कॉन्टॅक्ट करू शकतात, माझा पण नंबर कंट्रोल रूममध्ये अवेलेबल आहे आणि ते सगळं आमच्या नागपूर महानगरपालिकेच्या साईटवर पण अवेलेबल आहे। कॅमेरा पर्सन राजकुमार मोहोड के साथ अभिषेक पानसे की रिपोर्ट, इनबीसीएन न्यूज नागपूर।